हाय गाइस, लवकर या आखिरी महोत्सव मध्ये जाम मजा, एन्जॉय एन्जॉय। अरे ऐकर, पैसे कोणी घेतले? समोर तुम्ही आगरी कोळी पद्धतीचं आपलं जेवण बघत आहात मित्रांनो। नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये। तर आज आपण परत एकदा आलो आहोत आपल्या आगरी महोत्सवमध्ये। तर आज आहे आगरी महोत्सवचा तिसरा दिवस आणि आहे सॅटरडे। तुम्ही बघू शकता सॅटरडे आहे तर भरपूर अशी पब्लिक आहे आगरी महोत्सवला। आणि इथे आपले सबस्क्रायबर म्हणजे आपले मित्र आहेत आर्शल, बोला ना भाई, बंटी रायडर। सो आता चला आतमध्ये जाऊ आणि आज आपल्यासोबत आपली फॅमिली आहे, तर मी फॅमिलीशी पण लवकरच तुमची ओळख करून देतो। चला मग आता आतमध्ये एंट्री करूया, खूप मजा येणार आहे आज। भिवंडी आगरी महोत्सव जांभारी। समोर तुम्ही एंट्रीला बघा कसा मस्त महादेवांचा असं प्रतिमा केलेली आहे। ओ भाई भाई, आपला खास मित्र सुशांत पाटील भेटलेला आहे। आहे बाबा, आणि इथे आपली फॅमिली आहे पूर्ण। हाय विक्रम, बघा लागली मागचे बाबू बोलू नकोच घेतला ना, कोण बाकी मामा बाकी कोण बाकी आपल्याला एंट्रीला आपले मित्र प्रशांत पाटील आणि रायडर बंटी रायडर भेटलेले आहे। चला आता आतमध्ये जाऊया। अरे ऐकर, पैसे कोणी घेतले? पैसे कोणी घेतले? तर मित्रांनो, इथे आपल्याला मित्र सुशांत आहे, तो काहीतरी आपल्या दोन शब्द सांगणार आहे आगरी महोत्सव बद्दल। तर ते ऐकून घेऊया सुशांत आपल्याशी आता काय संवाद साधतोय ते। सुशांत हाय। हाय महेश, आज आपण बघत आहोत की आगरी महोत्सव 2023 खरोखर सुंदर असं नियोजन केलेलं आहे। खरोखर आपल्या या आगरी समाजाचं एक भव्यदिव्य असं एक आगरी समाज म्हणजे काय आहे आणि आगरी समाजामध्ये कशा प्रकारे राहतात, त्याचं राहणीमान कसं आहे, ते विशुभाऊ यांनी या आगरी महोत्सवाच्या माध्यमातून की एक सर्वांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे। की खरोखरच आपण इथे बघणार आहोत की एंट्री पासून आपल्याला समजते। आता आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया। बोला गणपती बाप्पा मोरया। तुम्ही लगेच इथे बाहेरच्या बाजूला वज्रेश्वरी योगिनी देवी मंदिर बघत आहात, मंदिरचा पूर्ण असा देखावा केलेला आहे। चला आता मंदिरात आतमध्ये जाऊया। मित्रांनो, बाहेरच्या बाजूला जसं काय या बाजूला तुम्ही बघत आहात झोपडी आहे आणि त्याच्या समोर भाजीपाला वगैरे लावलेलं आहे, त्याचं हे आहे पूर्ण फार्म केलेलं आहे। आणि या साईडला पाटलाचं घर आहे, हे आपण आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेलं होतं। जर की तुम्ही लास्ट आपली पहिल्या दिवसाची व्हिडिओ जर बघितली नसेल तर ती जी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलं आहे, तर ती व्हिडिओ नक्की बघा। आणि इथे बघा आपले मित्र भेटलेले आहेत। हाय हाय लोक, आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत। तर भाई तुझं नाव काय? जाधव, साहिल जाधव। साहिल जाधव, कुठून आले? दिव्यावरून आलेलो आहे। स्टेशन दिवा ना, छान वाटलं भेटून। चल मग आता आतमध्ये जाऊ। मित्रांनो, तुम्ही समोरच बघत आहात छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा। कोली ड्रेसिंग करून आपले मित्र परिवार आहेत, त्यांचा आई माऊलीचा गजर हा कोली गाणी होता। तर त्यांचा तर डान्स झालेला आहे, आपण जरा लेट आलो। हे बघा
एकविराई आणि समोरच आपले आगरी कोळी बांधव आणि कोळीन बाय तुम्ही बघत आहात. स्वागत आणि सन्मान करावा. शिवसेना शहर प्रमुख प्रसादजी पाटील समोर तुम्ही स्टॉल बघित आहात. श्री सोनादेव ढाबा व चिकन शोरमा इथे आपल्या आगरी कोळी पद्धतीचं जेवण भेटतंय. तर इथे विचारूया काय काय रेट आहे आणि कशा पद्धतीने जेवण भेटतं. बाय तुझं नाव काय? मी कुणाल चौधरी. माझी मुलगी कियारा चौधरी. कुणाल चौधरी आणि कियारा चौधरी. हाय कियारा. नाही चला इथे बघा. पापलेट प्लेट. पापलेट कितीला? 200 रुपये. 200 रुपये एक पापलेट ना. आणि इथे चिंबोरी तुम्ही बघत आहे. चिंबोरी 200 रुपये. आणि मटन तुम्ही बघत आहात. मटन कसं? चाप आहेत. मटनाचे चाप आहेत. 200 रुपये प्लेट. 200 रुपये प्लेट चाप. आणि कोलंबी तुम्ही बघत आहात. कोलंबी कशी प्लेट? 150 रुपये. 150 रुपये प्लेट. आणि समोर तुम्ही चिकन बघत आहात. चिकन कसं? 120 रुपये. 120 रुपये प्लेट चिकन. आणि समोर तुम्ही पाया प्लेट बघत आहात. पाया प्लेट कशी? 150 रुपये. 150 रुपये. आणि समोर तुम्ही ओजडी बघत आहात आणि डालमुंडी. डालमुंडीचं कसं? 120 रुपये प्लेट. आणि ओजडी? ओजडी कशी? 100 रुपये. 100 रुपये ओजडी. आणि इथे मांदेली फ्राय तुम्ही बघत आहात. 100 रुपयाला मांदेली फ्राय. आणि बोंबील फ्राय तुम्ही बघत आहात. बोंबील फ्राय कसा? 100 रुपये. 100 रुपये. तर मित्रांनो इथे आले तर नक्की दादांच्या स्टॉलला विजिट करा. दादांच्या स्टॉलचा नंबर आहे 25. स्टॉल नंबर आहे. तुम्ही समोरच बघत आहात स्टॉल मावरा फ्राय. अरे स्टॉलचं नाव ऐकून तोंडाला माझ्या पाणी सुटलं. तेव्हा आधी आपण रेट बघूया आणि त्याच्यानंतर पूर्ण डिटेल घेऊया की काय काय मच्छी आहे ते तुम्हाला दिसत असेल. तर दादा स्टॉलवर आपल्या काय काय मावर आहे? पापलेट आहे. पापलेट आहे. पापलेट बघा. पापलेट कसे? सरका पापलेट आहे. आणि हे नॉर्मल पापलेट आहे. ओके नॉर्मल पापलेट आहे. आणि ही सुरमई आहे. सुरमई. ही रावस आहे. रावस बघा मित्रांनो. हा चिकन फ्राय. चिकन फ्राय. चिंबोरी ग्रेव्ही आहे. चिंबोरी ग्रेव्ही आहे. कोलबीची ग्रेव्ही आहे. कोलबीची ग्रेव्ही आहे. मटन किमा आहे. मटन? मटन किमा. मटन किमा. डालमुंडी आहे. डालमुंडी आहे. आणि कलेजी टेट आहे. कलेजी टेट आहे. इथं मांदेली आहे. इथे मांदेली आहे. तुम्ही बघत आहात. बांगडा. बांगडा बघत आहात. हे बोंबील आहेत. बोंबील आहेत. बोंबील बघा. आणि ही कोलबी आहे. कोलबी आहे. आमचा अजून एक स्टॉल बायपासला आहे. कुठं आहे? बायपासला आमचा एक स्टॉल आहे. अच्छा बायपास. फूड ट्रक. ठीक आहे चालेल. थँक्यू. नक्की विजिट करा. हा नक्की मित्रांनो विजिट करा यांच्या स्टॉलला. थँक्यू. आणि ते मावरा फ्राय खाण्यासाठी जी पब्लिक आहे ती इथे अशी बसलेली आहे टेबलवर. खूप पब्लिक आहे. तुम्ही आगरी महोत्सवमध्ये खूप सारी पब्लिक बघत आहे तुम्हाला दिसत असेल. चला आता आपल्या जेवढे शक्य होतात तेवढे आपण स्टोअर एक्सप्लोअर करू. गपचूप रा. गपचूप खाते. बरोबर. नाही बरोबर रा. बरोबर. तुम्ही मांडायला नेतो ती मना देते करत नाही. पब्लिकला काही बोल. आपले काही नाही. लॉग मध्ये येईल म्हणा ना माहित. काही खरंच व्हायरल व्हायरल होलच आता. गपचूप गपचूप. नमस्कार मित्रांनो. तर आपण पाहू शकता आगरी महोत्सव इकडे बोललाय. आपला महेश मनेरा इथे बसलेला आहे. विकास मनेरा. निशान मात्रे. सुमित पाडे. निशान मात्रे साहेब.
जयेश पाटील यांनी सर्व पावण्याच्या गाड्यांपासून स्टेज नंबर 2 वर जायचंय आणि खरडेंच्या गाड्यांपासून एक चित्र साकारले ते विश्वभवन भेट देत आहेत. नक्कीच धन्यवाद जय नाईक सर. ते उघडा ना, खोला दे, काय बघू दे आम्हालाही. जय नाईक सर, पुढचा गाण्याचे कलाकार पुढे बोलवायचे. जयेश पाटील अग्री कलाकार अलिमगर. हो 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 हो, जबरदस्त. कॅमेरा क्लोज घ्यायचंय. माचीस आणि खराड्याच्या गाड्यांपासून देखील चित्र कसा साकारला जाऊ शकतोय हे आमचे सन्माननीय जयेश भाऊ पाटील अलिमगर या कलावंताने केलेलं आहे. तुमच्या कार्याला देखील सलाम. आज आपल्या आगरी महोत्सवचा तिसरा दिवस आहे आणि खूप साऱ्या प्रमाणात इथं आपल्या लोकांनी सपोर्ट केलेला आहे, म्हणजे इथे प्रतिसाद दिलेला आहे आपल्या महोत्सवाला. खरंच हे बघून खूप छान वाटलं. तर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या महोत्सवला जर व्हिजिट नसेल केला तर नक्कीच करा. तुम्हाला आजची आपली व्हिडिओ आवडली असेल तर मग एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.